महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियान अंतर्गत बिटरगाव ग्रामपंचायतीमधील विविध विकास कामांना यश मिळाले आहे. गावातील पाणी, शिक्षण, रस्ते हे मूलभूत प्रश्न अखेर मार्गी लागले असून गावाचा सर्वांगीण विकास साधत असताना समाजातील प्रत्येक घटकांना न्याय मिळावा या हेतूने गावामध्ये आजपर्यंत विविध योजनेतून झालेल्या 25.5 कोटी रुपयाचा कार्याचा लोकार्पण सोहळा तसेच आता या कार्यास सुरुवात करायची आहे. त्या 37.13 कोटी रुपयाच्या कामाला भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम 5 जुलै रोजी अहिल्यादेवी होळकर चौक बिटरगाव बुद्रुक येथे संपन्न झाला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष बिटरगाव ग्रामपंचायतचे सरपंच पुंजराम पेंदे, उद्घाटक म्हणून आदिवासी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष माजी आमदार उत्तमराव इंगडे, प्रमुख पाहुणे म्हणून उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार राजेंद्र नजरधने, उमरखेड पंचायत समितीचे सभापती प्रवीण पाटील भिरारे, नगराध्यक्ष नामर देवरा रसाने, जिल्हाधिकारी अजय गुल्हाने, मुख्य कार्यकारी अधिकारी जलस शर्मा, पुसद येथील उपवनसंरक्षक अरविंद मुंडे, उपविभागीय वनाधिकारी अमोल थोरात, वनपरिक्षेत्र अधिकारी विठ्ठल मडघने यांची प्रमुख उपस्थितीत दरम्यान गावाचा विकास साधण्यासाठी गावातील स्थानिक पुढाकारी व नागरिकांचा समन्वय हा विकासाचा खरा मार्ग असल्याचे प्रतिपादन आमदार राजेंद्र नजरधने यांनी केले. वर्ग 2 च्या जमिनी 1 करण्याची बाब त्यांच्या अजून शिल्लक आहे. त्यानंतर काही वन विभागाशी संबंधित त्यांच्या समस्या आहेत, जंगली प्राण्यांशी संबंधित. तर अशा समस्या आहेत. या समस्याच्या अनुषंगाने इथे एक सभा घेतल्यानंतर देखील मी जिल्हा स्तरावरती 2 बैठका त्यांच्या घेतल्या. आज देखील इथे मी इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना उमरखेडला बोलवलं आहे आणि या अनुषंगाने आपण आता तिथे एकतर वनामुळे काय झालेलं आहे की जे तिथे एक्झिस्टिंग जे रोड आहेत त्याच्यात आपण इम्प्रूव्हमेंट करू शकत नाही. म्हणजे खडीकरण असेल तर त्याला मजबूतीकरण डांबरीकरण करू शकत नाही कारण की वन खात्याचे नियम त्याला आडवे येतात. परंतु जो जसा रस्ता आहे तोच तसा मजबूतीकरण करण्याकरता म्हणून इवन आपण सार्वजनिक बांधकाम विभागाचे काही जे अभियंते आहे हे धारणी भागामध्ये अशा पद्धतीचे काही कामं झाले होते ते तिकडनं जाऊन हे कामं बघून आले आणि त्या पद्धतीने इथे इव्हन खडीकरणाचे काही नवीन टेक्नॉलॉजीनुसार ते रस्ते तयार करणार आहेत की जे रस्ते एकदा केल्यानंतर 2 ते 3 वर्षे त्यांना ते व्यवस्थित राहतील आणि टिकतील. तर तो आपला प्रयत्न सुरू आहे. दुसरा आपण आता त्यांच्या ज्या मागण्या आहेत वर्ग 2 चे वर्ग 1 करणे आणि वनहक्क जमिनींबाबत त्याबाबत इथे ते उमरखेड तालुक्यातील बिटरगाव येथील आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पुढे बोलताना म्हणाले की पिण्याच्या पाण्यासह विविध समस्यांचे निराकरण करून विकासाला आणखी गतिमान करण्याचे कार्य झपाट्याने हाती घेतले जाईल व बिटरगावासाठी निधीची कमतरता पडू देणार नसल्याचे यावेळी त्यांनी आश्वासन दिले. ही माहिती उमरखेड येथून आर्य न्यूजचे प्रतिनिधी जमीर शेख यांनी दिली.